गाइज वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाइज NTA UGC नेट ची काल एक्झाम डेट काय झाली अनाऊन्स झाली आहे आणि एक्झाम डेट अनाऊन्स झाली त्याचसोबत आणखी एक नोटिफिकेशन त्यांचं आलं आहे. ते नोटिफिकेशन काय आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कशन करणार आहोत. त्याआधी गाइज जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नेट आणि सेटच्या अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. त्याचबरोबर आपले VPD एज्युकेशन टेलिग्राम चॅनल आहे त्यालाही जॉईन व्हा, जेणेकरून कोणतेही फ्री लेक्चर असेल किंवा कोणती अपडेटेड PDF असेल ते तुम्हाला तिथे इमिजिएटली भेटत जाईल. तर गाइज पाहूया आपण डायरेक्टली नोटिफिकेशन. तर गाइज मी NTA UGC नेट यांच्या वेबसाईटवर आलो आहे. ऑथोराइज वेबसाईट आहे त्यांची पूर्णपणे. यावर आपण आल्यानंतर स्क्रोल केलं तर आपल्याला पहिलं पब्लिक नोटीस दिसतं की ओपनिंग ऑनलाईन पोर्टल फॉर सबमिशिंग काय ॲप्लिकेशन फॉर्म. म्हणजे पुन्हा त्यांनी काय केलं आहे, एक फॉर्म भरण्यासाठी ऑनलाईन पोर्टल ऑन केला आहे. म्हणजेच डिसेंबरच्या विद्यार्थ्यांचा काय झालता एक्झाम पोस्टपोन झालता त्यांचे प्लस नवीन आता एक्झाम फॉर्म जे विद्यार्थी भरतील या दोघांचे एक्झाम संघच NTA घेणार आहे. म्हणजे सोबतच दोघांचे एक्झाम होतील. या संदर्भात मी काल पूर्णपणे डिस्कशन केलेलं आहे. पण आज मी व्हिडिओ यासाठी बनवला आहे की दुसरं एक नोटिफिकेशन आहे की रिलॅक्सेशन इन एज लिमिट ऑफ ज्युनियर रिसर्च फेलोशिप, म्हणजे आपण त्याला GRF म्हणतो, जून 2021ची. म्हणजे जून 2021ची जे GRF आहे त्यासाठी काय केलं आहे, रिलॅक्सेशन केलं आहे. ते काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दोन्ही नोटिफिकेशन काल आले ते, पण काल मी हे इंट्रोड्यूस केलं, हे माझ्याकडून राहिलं म्हणून मी आज याच्यासाठी व्हिडिओ बनवला आहे. कारण पाहू शकता 10/8/2021ला एक नोटिफिकेशन आलं होतं जे ऑनलाईन फॉर्मचं, त्याचबरोबर एक्झाम डेट त्यांनी अनाऊन्स केली होती आणि हे पण नोटिफिकेशन त्या दिवशी झालं होतं. तर हे नोटिफिकेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांनी हे पाहिलं नसेल पहिलं नोटिफिकेशन त्यांनी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, ते सविस्तर मी याची चर्चा केलेली आहे. तर गाइज काय आहे पूर्णपणे आपण ही PDF पाहूया. तर गाइज मी PDF ओपन केली आहे. इथं पाहू शकता तुम्ही पब्लिक नोटीस कधी 10 ऑगस्ट 2021 आहे आणि यामध्ये काय म्हणलं आहे, रिलॅक्सेशन इन एज लिमिट फॉर ज्युनियर रिसर्च फेलोशिप, म्हणजे आपण GRF म्हणतो. हे GRFचं काय केलं आहे त्याने, रिलॅक्सेशन केलं आहे. कशाचं, एजचं. आता हे किती केलं आहे, पहिले एज लिमिट किती होतं ते तुम्हाला इथं कळलं. तर गाइज इन कंटिन्युएशन इन द पब्लिक नोटीस डेटेड 10 ऑगस्ट 2021 फॉर सबमिशन ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म जून 2021 UGC नेट फॉर असिस्टंट प्रोफेसर अँड ज्युनियर रिसर्च फेलोशिप अँड असिस्टंट प्रोफेसर इट हेअरली इन्फॉर्म दॅट फॉलोइंग एज लिमिट कशाचं, GRFचं विल बी ॲप्लिकेबल फॉर द करंट एक्झामिनेशन ओनली जून 2021. म्हणजे जे आत्ताची नोटीस आहे ना, ही GRFचं लिमिट त्यांनी वाढवलं आहे. हे फक्त याच एक्झाम पुरतं मर्यादित असेल. पुढच्या नेक्स्ट एक्झामला ते पुन्हा नोटीस काढतील, ती एज लिमिट वेगळं असेल. हे जे एज लिमिट त्यांनी वाढवलं आहे ते फक्त याच वर्षासाठी आहे. हे जे एक्झाम देणार आहेत त्याच विद्यार्थ्यांसाठी आहे. आता ते किती आहे पहिलं आणि आत्ता किती आहे ते पाहूया. तर आधीचं एज लिमिट किती होतं हे पहा. त्यांनी GRFचं नोट दिली तर मोर दॅन 31st इयर, म्हणजे नॉट मोर दॅन 31st इयर. म्हणजे तुमचं 31 वय झालं तर तुम्ही GRF देऊ शकत नव्हते. जरी तुम्ही GRF क्वालिफाय झाले, पास जरी झाले तरी तुम्हाला फेलोशिप ती भेटत नव्हती, कारण एज लिमिट त्याचं आहे 31 वर्ष. पण यावर्षी तुम्ही पाहू शकता रिलॅक्सेशन दिलं आहे. हे सर्व कॅटेगरीसाठी नाही आहे, पुन्हा सांगाल, फक्त सिलेक्टेड कॅटेगरीसाठी आहे. त्या कॅटेगरी कोणत्या आहेत त्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर रिलॅक्सेशन किती दिलं आहे ते पाहूया आपण. पहिलं 5 वर्ष काय केलं आहे त्याने, रिलॅक्सेशन दिलं आहे. म्हणजे 31च्या पुढं जरी तुम्ही वय गेलं तरी तुम्हाला 5 वर्ष काय रिलॅक्सेशन आहे. या संदर्भात आपण पूर्णपणे पाहूया. हे बघा, तर हे पहा मी पूर्णपणे वाचतो. रिलॅक्सेशन अप टू 5 इयर, तुम्हाला सांगितलं मी 5 वर्षापर्यंत आहे. प्रोव्हाइडेड टू कॅन्डिडेट बिलॉंग टू, म्हणजे कोणत्या कॅटेगरीशी, OBC, आणि त्यामध्ये नॉन क्रिमिनल लेअरचं ज्यांच्याकडे सर्टिफिकेट असेल त्यांनाच ते भेटणार आहे. त्याचबरोबर SC ST PWD थर्ड जेंडर कॅटेगरी आहेत. आणि त्याचबरोबर ज्या वुमन्स आहेत त्यांना सर्वांना हे रिलॅक्सेशन अवेलेबल आहे. म्हणजे ज्या दुसऱ्या कॅटेगरीच्या पण म्हणजे मुली असतील त्यांना रिलॅक्सेशन अवेलेबल आहे आणि ओपन कॅटेगरीला नाही आहे. लक्षात ठेवा, ओपन कॅटेगरीला रिलॅक्सेशन अवेलेबल नाही आहे, पण ज्या वुमन्स आहेत त्या सर्वांना काय हे रिलॅक्सेशन अवेलेबल आहे. तर गाइज हे रिलॅक्सेशन होतं 5 वर्षापर्यंत तुम्हाला एक्सपेंड म्हणजे पोस्टपोन झालेलं आहे. 5 वर्षापर्यंत तुम्ही GRF देऊ शकता, कधी 31 वर्षानंतरही. हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. तुमची कॅटेगरी कोणती असेल, ओपन सोडून कुठलीही कॅटेगरी असेल तरी तुम्ही हे करू शकता. आणि स्पेसिफिक त्यांनी मेन्शन पण केल्यात कॅटेगरी, इथून तुम्ही हे कॅटेगरी पण वाचू शकता. हे पब्लिक नोटीस मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकून देईन आणि टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर गाइज हे होतं पब्लिक नोटीस. बाकी कालचं मी डिस्कशन केलेलंच आहे की ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म सुरू झाले आहेत, कधीपर्यंत आहे, सर्व गोष्टी इथं पण दिलेल्या आहेत. पब्लिक नोटीसमध्ये तुम्ही वाचू शकता. या सर्व गोष्टी मी डिटेलमध्ये डिस्कशन केलेल्या आहेत. आता गाइज मी फक्त आपल्या कोर्सबाबत जे नवीन विद्यार्थी त्यांना थोडक्यात सांगतो.
तर गाईज आपण पूर्णपणे आपला पेपर फर्स्ट आहे NTA UGC नेट, त्याचबरोबर महाराष्ट्र सेट असन, हरियाणा सेट असन यांच्यासाठी पेपर फर्स्ट असतो. तो काय कॉमन आहे सर्वांसाठी, एक असतो पेपर सर्वांसाठी कॉमन असतो. म्हणजे सिलेबस कॉमन आहे, पेपर लेवल वेगळी असती. एक म्हणजे आपण नेटचा म्हणू, नेटचा थोडा हार्ड असतो आणि सेटचा थोडा सोपा असतो. तर नेट आणि सेटचा सिलेबस सेम असतो, पेपर फर्स्ट पण त्यांचा सेम असतो. हे लक्षात घेऊन आपण पेपर फर्स्टसाठी पूर्णपणे टॉपिक वाईज युनिट वाईज सिरीज सुरू केलं आहे. यामध्ये आपण सर्व टॉपिक पेपर फर्स्टचे डिस्कशन करत आहोत. जसं तुम्ही पाहू शकता, लॉजिकल रिझनिंग मधला आपण इंडियन लॉजिक यामध्ये कव्हर करत आहोत. याआधी आपण असे टॉपिक कव्हर केले आहे ते म्हणजेच टीचिंग ॲप्टिट्यूड, रिसर्च ॲप्टिट्यूड, हायर एज्युकेशन, त्याचबरोबर ICT, त्याचबरोबर कम्युनिकेशन आणि पीपल डेव्हलपमेंट इन्व्हायरमेंट, हे 6 टॉपिक पूर्णपणे आपले कंप्लीट झाले आहे. काही प्रिव्हियस इयर क्वेश्चनही आपण याचे डिस्कशन केलेले आहेत. आणि आपण आता कव्हर करत आहोत कोणतं, इंडियन लॉजिक. कशातील, लॉजिकल रिझनिंग. लॉजिकल रिझनिंग हे आपलं लवकरात लवकर कव्हर होईल, म्हणजे 7 टॉपिक आपले कव्हर होईल. आणि कॉम्प्रिहेन्शन याबाबत मी ट्रिक देणारा एक व्हिडिओही अपलोड केलेला आहे. म्हणजे कॉम्प्रिहेन्शन धरलं तर 8 आपले टॉपिक पेपर फर्स्टचे कव्हर होतील. राहतात किती, 2 टॉपिक. आणि जे 2 टॉपिक आहे त्याच्यातील एक टॉपिक आहे DIचा आणि दुसरा टॉपिक आहे मॅथमॅटिक्सचा. म्हणजे आपण कॅल्क्युलेशनचे व्हिडिओ आहेत आपले, म्हणजे जिथे आपण फिगर वगैरे यूज करतो, मॅथमॅटिक्सचे यूज करतो, ते आपले 2 टॉपिक पेंडिंग आहेत. तेही आपण लवकरात लवकर सुरू करणार आहोत. म्हणजेच तुमचा पेपर फर्स्ट हा पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्टमध्ये मी कव्हर करत आहोत. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचे, जेणेकरून कोणताही मी लेक्चर अपलोड करेल ते तुम्हाला तिथं इमिजिएटली भेटत जाईल. आणि गाईज हा व्हिडिओ आवडला असला किंवा थोडा हेल्पफुल वाटला असला तर आपल्या मित्रांशी शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा ॲडव्हान्टेज घेता येईल. आणि एज लक्षात ठेवा, JRFचं एज वाढलं आहे, फक्त या वर्षीसाठी, नेक्स्ट इयरला ते ॲप्लिकेबल नसेल. आपलं नॉर्मल किती, 31 वर्षच तुम्ही धरून चालायचं. 31 वर्षाच्या पुढे गेले तर तुम्ही नेट क्वालिफाय कधी होऊ शकता. नेटला काहीच एज लिमिट नाही, पण JRFला एज लिमिट आहे. आता हे का असतं ते पण तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर UGCचं काय म्हणणं आहे, जर तुमची एज 31st इयरच्या पुढे गेली तर तुमची, म्हणतो आपण, इंटेलेक्च्युअल पॉवर ती कमी होती, तुम्ही विचार करण्याची क्षमता तुमची कमी होती. आणि त्यामुळे तुम्ही काय होता, रिसर्च योग्य प्रकारे करू शकत नाही तुमची 31st पुढे एज केल्यानंतर. पण तरुण पिढीसाठी हे JRF आहे, म्हणजे 31 वर्षाच्या आत तुम्ही JRF जर क्लिअर झाले तर तुमची इंटेलेक्च्युअल पॉवर चांगली असते, तुम्ही योग्य प्रकारे रिसर्च करू शकता, असं कोणाचं म्हणणं आहे, UGCचं म्हणणं आहे. तर काहीच म्हणून त्याची एज लिमिट आहे 31 वर्ष. आणि ओपन कॅटेगरीसाठी ही एज लिमिट 31 वर्ष आहे, पण अदर कॅटेगरीसाठी किती वाढली, 5 वर्षांनी वाढलेली आहे. म्हणजे 5 वर्षांना रिलॅक्सेशन दिलेलं आहे. फक्त याच एक्झामसाठी अलाउड आहे. नेक्स्ट एक्झामचं नेक्स्ट वेळेस मी डिस्कशन करेल. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की आपला सेट एक्झाम होणार आहे 26 सप्टेंबरला आणि लगेच ऑक्टोबर म्हणजे 6 ऑक्टोबरला पेपर आहे, म्हणजे 10 दिवसांचा फक्त गॅप आहे. सेट एक्झाम झाल्यानंतर अभ्यास स्टॉप करायचा नाही. ज्यांनी नेटचा फॉर्म भरला त्यांनी आपला कंटिन्यू अभ्यास तसाच ठेवायचा, कधी 10 दिवसापर्यंत. बरेच विद्यार्थी काय करतात, सेट एक्झाम देतात, म्हणजे मागं पुढेच एक्झाम असतात दरवर्षी. सेटचा झाला का नेटचा असतो, किंवा नेटचा झाला का सेटचा असतो, असे मागं पुढे असतात. मग एक एक्झाम दिल्यानंतर लगेच रिलॅक्स व्हायचं नाही. तो पुढचा एक्झाम होस्तोवर पूर्णपणे अभ्यास तसाच कन्सिस्टन्सी ठेवायची. कारण काय होतं, सेटचं 26 सप्टेंबरला एक्झाम झाला, तुम्ही इतके रिलॅक्स होता की 6 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला काहीच लक्षात राहत नाही, पूर्ण विसरून जातं. असं ना करू, रिव्हिजन करत राहा, तुम्हाला एक्झामला डेफिनेटली त्याचा ॲडव्हान्टेज होईलच. तर काहीच हा होता व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपल्या मित्रांशी शेअर करा. थँक्यू सो मच.